पाटील बाकी सगळे कार्यकर्ते या ठिकाणी सगळ्यांची भेट घेतली। निश्चितच मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम खूप मोठं आहे। या खानापूर मतदारसंघातील सगळी लोक ही भारतीय जनता पार्टीच्या बाजूने मतदान करतील आणि येत्या 10 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान होईल याची मी इच्छा व्यक्त करतो। सगळ्या लोकांना आव्हान पण करतोय की मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी मतदान करावं आणि या ठिकाणी येऊन विठ्ठल हलगेकर यांना निवडून द्यावी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो। आता खानापूर तालुक्यातील बहुतांश मतदार गोवा या ठिकाणी रोजगारानिमित्त आहेत, त्या लोकांच्यासाठी आपण त्या ठिकाणाहून विशेष असं काय खानापूरच्या भाजप उमेदवारासाठी आवाहन करू शकतो? मी सगळे लोक जे खानापूर तालुक्यातील गोव्यामध्ये येतात त्यांच्यासाठी मी सगळ्यांना परत एकदा आवाहन करेन की आपलेच खूप चांगले रिलेशन खानापूर आणि गोव्याचे सदोदित राहिलेले आहेत। ते याच्यापुढे अजूनही वृद्धिंगत होण्यासाठी सगळ्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीसाठी विठ्ठल हलगेकरसाठी त्यांनी मतदान करावं अशी माझी विनंती आहे। आता खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सध्याची प्रचाराची भूमिका आणि आजपर्यंत या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी जी रणनीती करून जे विजयासाठी जो संकल्प घेतलाय हा आपल्याला योग्य आहे की याच्या अगोदर एकदम योग्य तऱ्हेने आपला प्रचार सुरू आहे। आपले कार्यकर्ते प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलेले आहेत आणि निश्चितच रित्या म्हणजे स्मृती इराणीची सभा असेल, बाकी कोपरा सभा असेल आणि आपले सगळे लीडर्स प्रत्येक जिल्हा पंचायत लेवल नगरपालिका लेवल या सगळ्यावरती खूप चांगल्या पद्धतीने प्रचार करतात आणि मला खात्री आहे की सगळेजण परत एकदा डबल इंजिनचं सरकार कर्नाटकामध्ये येण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने कष्ट घेतील आणि लोक म्हणजे जे आपण म्हणतोय की डेव्हलपमेंटसाठी आणि डबल इंजिनचं सरकार येण्यासाठी मतदान भारतीय जनता पार्टीला करेल। केंद्र सरकार आणि कर्नाटकामध्ये भाजप सरकार आणि गोव्यामधील भाजप सरकार या 3 सरकारच्या माध्यमातून या भागाच्या विकासासाठी आपण काय करू शकतो? हे बघा, पुरात अगोदर आपण जसं म्हणतोय की डबल इंजिनचं सरकार येणं गरजेचं आहे। केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि या ठिकाणी परत एकदा भारतीय जनता पार्टीचं सरकार जर आलं तर निश्चितरित्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास म्हणजे ग्रामीण भागामध्येही खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास होईल। मी खानापूर मतदारसंघामध्ये प्रवासी प्रभारी या नात्याने इथे काम बघते आणि गेल्या 15 दिवसापासून जेव्हा काम आम्ही बघितलंय तेव्हा उत्तम रीतीने इथे काम चाललेलं आहे आणि आम्हाला 100% विश्वास आहे की खानापूर मतदारसंघामधून भाजपाचा आपले कॅन्डिडेट श्री विठ्ठल हलगेकरजी यांचे हे निवडून येतील। गेल्या वेळी अगदी छोट्या मार्जिनने आपली हार झालेली, पण यावेळी ते होणार नाही आणि आम्हाला पूर्ण कार्यकर्त्यांवर आमचा विश्वास आहे आणि पूर्ण ही 6 ZP आणि त्याचबरोबर आपला एक जी टाउन पंचायत आहे खानापूर याच्यामध्ये अगदी चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि याच बळावर आपल्या कार्यकर्त्याच्या कामाच्या बळावर मी सांगू शकते की खानापूर मतदारसंघामध्ये विठ्ठल हलगेकरजी हे जिंकून येतील। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.